माझं नाव मनीष सत्यजित सोवले। आम्ही हा नेल मास्टर मनीष हा कॉन्सेप्ट गोव्यामध्ये आणला। नखे आता केवळ केराटिनचे थर राहिले नाहीत। एखाद्याची कला व्यक्त करण्यासाठी हा नवीन प्लॅटफॉर्म म्हणणं वावगं ठरणार नाही। चला तर जाणून घेऊया नेल आर्ट विषयी काही खास माहिती खुद्द नेल मास्टर मनीष यांच्याकडून। मी ॲक्च्युली ओरिजिनली मुंबईचा आहे। ॲक्च्युली लहानापासून माझं ड्रॉइंगमध्ये खूप इंटरेस्ट होता, तर मी माझं करिअर 2005 पासून चालू केलं। 2005 मध्ये कोर्स केला, मग त्यानंतर मुंबईमध्ये होतो, थोडा वेळ गोव्यात आलो। गोव्यामध्ये पण थोडा टाईम जॉब केला। त्यानंतर गोवा इतका आवडला की स्वतःचं मग करायचा विचार होता। तर 2018 मध्ये मी स्टार्ट केलं मॉल द गोवामध्ये। खूप चांगला रिस्पॉन्स आला। तर तिकडनं मग आम्ही विचार केला का क्लायंटचं रिक्वायरमेंट होतं पणजीला स्टार्ट करा, पणजीला। तर मग आम्ही पणजीला स्टार्ट केलं, पणजी, आणि मग त्यानंतर मडगाववरनं मग आम्ही काकोला मॉलला ओपन केलं। खूप चांगला रिस्पॉन्स आहे आणि आमचे ऑलमोस्ट 90% जे क्लायंटल आहेत ते लोकल्स आहेत। मेन टार्गेट ऑलवेज लोकल, म्हणजे सध्या स्टार्टिंगपासून आमचा तोच टार्गेट आहे का लोकल्स। कारण टुरिस्ट येणार जाणार, लोकल्स आपले कंटिन्यू। कारण हा बिझनेस असा आहे का एकदा जर केलं नखं तर त्यांना रिपीट करावं लागतं, त्यांचं रिफिल असतं, त्यांचे मेंटेनन्स आहे। तर ते लोकलपासून आम्हाला बरं बिझनेस मिळेल। जसं आमचा हर एक आउटलेटमध्ये आमच्या मोर दॅन 200 शेड्स आहेत जेल पॉलिशच्या, ज्या तुम्हाला डिफिकल्ट आहेत। गोव्यामध्ये कोणत्या आउटलेटमध्ये जर तुम्हाला बघितलं जर नेल स्टुडिओ आहे तर तुम्हाला अवघड आहे। आणि गोव्यामध्ये स्पेशल नेल स्टुडिओ म्हणजे कमी आहे। म्हणजे आमचं जे आहे जे फर्स्ट आम्ही स्टार्ट केलं, आणि तुम्ही बघाल जसं 3D आर्टवर्क आहे ते सर्व कोण करू नाही शकत। म्हणजे गोव्यामध्ये आमच्या स्टोअरमध्ये तुम्ही आलात का तुम्हाला एकदम सॅटिस्फॅक्शन मिळणारच। लोकांना नेल आर्ट म्हणजे ॲक्च्युली माहीत नाही, त्यांना नेल आर्ट म्हणजे डिझाईन केलं असंच वाटतं। नेल आर्टमध्ये नेल एक्सटेन्शन, त्यामध्ये नखं मोठी होतात साईजप्रमाणे, क्लायंटच्या रिक्वायरमेंटप्रमाणे। मग त्याच्यामध्ये कस्टमाइज नेल आर्ट होतं, डिफरंट कलर्स आहेत। जसं त्याच्यात ॲक्रेलिक नेल्स आहे, जेल नेल्स आहे, त्यांची लास्टिंग आहे। जसं आता तुम्ही जर आज केलात ते 1 महिन्यापर्यंत राहतं, मग त्यांना आपण कंटिन्यू पण करू शकतो जर तुम्हाला हवं असेल। परत त्याच्यात परमनंट पॉलिश आहे जी 4 वीक्सपर्यंत लास्टिंग देते। तर तुम्हाला काही पण रिक्वायरमेंट असेल तर तुम्ही, आम्ही तर नॉर्मली ऑल 7 days ओपन असतो। तुम्ही कधीही येऊन वॉक इन करून इन्क्वायरी करू शकता, कन्सल्टेशन घेऊ शकता, इवन कॉलवर तुम्ही आमच्याबरोबर कनेक्ट होऊ शकता। इन फ्युचर म्हणजे आम्ही गोव्यातच मोस्टली स्प्रेड करणार आमचा जो हे आहे तो गोल। नखांवर कलाकुसरी करण्याची गेल्या दशकात किंवा त्याहून अधिक काळ जगभरात खूप लोकप्रिय झाली आहे। हाताच्या नखांवर असो किंवा पायांच्या नखांवर नेल आर्ट एक फॅशन ट्रेंड म्हणून उदयास आली आहे। तर कसा होता आजचा व्हिडिओ हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा।